आता इथे बघा सगळं सामान गेलं कुठे, सगळं सामान काढलेलं आहे आणि आता साफसफाई करतोय आम्ही. बघा इथे काही सुद्धा सामान दिसत नाही. इथे 3-3 कपाटं होती आमची. नमस्ते. आम्ही घर साफसफाई करायला काढलाय. हे इथलं थोडंसं सामान आहे, आतमधलं सगळं सामान काढलेलं आहे. ते साफ करायचं पहिलं आणि नंतर हे करायचं आहे. इथे काय होतं, आपलं दिवाण होता ना? इथे दिवाण होता, दिवाण पण गायब झालाय. आणि आतमध्ये दाखव. आतमध्ये पण काहीच नाही सामान. ह्या रूम मध्ये असं बघितलं तर इकडे एवढंच आहे, बाकी काय नव्हतं. इकडे आपली पायाची मशीन होती, होय ती पण नाही आहे, बरोबर? ती पण नाही आहे. आणि हे इकडे आपली 2 कपाटं होती. काय? इकडे माझा कपाट होता, इकडे काजलचा कपाट होता आणि इकडे तुझा होता. ते गेले कुठे कपाट वगैरे? ते वरती आहे म्हणून ते ठेवलंय, ते साफ करत. ते वरती आहे ना, ते साईडला राहतं. हे पण सर्व खाली वाटतंय, पूर्ण घर एकदम एम्प्टी वाटतंय. हा, ते आता सगळं साफ करून आता घ्यायचं. हा डिफरन्स बघा, इथे किती हाईटला आहे बघा आपलं घर. इथे पीओपी नाही केली आहे आणि इथे पीओपी केल्यामुळे जरा खाली आलंय, होय. बरोबर ना? आणि किचन दाखव. हे मांडणी काय आलं? मांडणीतले कुठे गेले सर्व सामान? मांडणीवरची भांडी पण सगळी गेली. आता मांडणीला वरती टाकायचं आहे. वरती टाकायचंय होय. म्हणजे ही लादी पुसायला काय? हा, ही लादी पुसून घ्यायची आहे. ओके. आणि तिकडचं तिकडचं पण त्या सेल्फ मधला पण सगळं काय काय कटमल होती ना, ते सगळं काढलेलं आहे. आणि इथे पण बघा सेल्फवर किती भांडी होती, ती पण सगळी काढलेली आहे, साफसफाईला टाकलेली आहे सर्व. म्हणजे आता डीप क्लिनिंग होणार आहे वाटतं पूर्ण घर. हा, पूर्ण घर. पण सामान कुठे आहे सर्व? सामान कुठे गेलं ते कळेल ना. ते काय एवढे एवढे बॉक्स नाही की साईडला ठेवायला? साईडला ठेवायला. हे बघा पूर्ण कबोर्ड आपले सर्व. 3 कबोर्ड, एक फ्रीज, एक वॉशिंग मशीन पण होती इकडे आपली. वॉशिंग मशीन पण नाही आहे बघा, ते पण गायब नाही. झाली. ते पण नाही आहे. आणि त्यासोबतच इकडे आपल्या वॉशरूम मध्ये पण काही पण नाही. हात पाय धुवायला बाडल्या बिडल्या कुठे आहे सर्व? सर्व गेले, कायच नाही. काहीच नाही. सर्व साईडला काढून ठेवलेले आहे. बघा पूर्ण घर एम्प्टी झालेलं आहे आपलं. आणि तुम्ही विचाराल दिल कुठे आपली, तर हे बघा इकडे दिलं आपलं. बसली आहे. चला, झाला साफसफाई झाली. आता साफसफाई थोडी आहे ती आता कर तू. मी जरा मला सर्दीसारखं वाटतंय हां आणि थंडी लागल्यासारखं होतंय, हां म्हणून मी जरा डॉक्टरकडे जाऊन येते. ये. पण आता दुपारचे डॉक्टर असतात. हाय डॉक्टर ये. हे आरामात ये. मम्मी आणि भाई एकत्र जातात आहे, तोपर्यंत आपण सर्व साफ करून घेऊ. चला, आता आपल्याला साफ काय करायचं आहे. दिल हा इकडे, दिल आपली खेळते बघा, काहीतरी तिला सापडलं वाटतं. तर आपल्याला सर्वात आधी ही मांडणी काढायची. ही मांडणी आपल्याला काढायची आहे. मांडणी काढली की कसं हे सर्व आपल्याला बरोबर साफ करता येईल. ही मांडणी बघा तुम्ही बाहेर घेऊन. जमलो बाबा. तर इकडे बघा आपली खाली जी आपली मांडणी होती ती वरती आणून ठेवली आणि एकदम घराची आम्ही प्रॉपरली डीप क्लिनिंग करून घेतोय. हां करा करा. आम्ही शटर उघडून शटरमधून ही मांडणी वरती घेतली बघा. आणि रेड वॉलमध्ये किती छान वाटते बघा. आणि जर तुम्ही बाहेर बघितलात आता खाली ते कसं दिसतंय तर हे बघा. इथे बघा पूर्ण लादी पुसून घ्यायची, चांगली धुवून घ्यायची आहे. कोपऱ्या सर्व ना आपले सर्फचं थोडं टाकलंय आणि आपला फिनेल घेतलाय. असा चान्स परत कधी मिळत नाही. एवढा पूर्ण फर्निचर घराच्या बाहेर काढणं म्हणजे टास्क असतं. हे कसं डीप क्लिनिंग होते ना सर्व व्यवस्थित. सर्व आता फिनेल टाकून हे घ्यायचं आणि आता मग घ्यायचा. मग घेऊन आता पाणी डायरेक्ट टाकून देते बघा. डायरेक्ट कसं पाणी असं टाकून डायरेक्ट हात पाणी असं धुवून घेऊन हे पण धुवायचं आहे. आणि त्यासोबतच असंच पाणी आपण भिंतीवरती पण थोडं थोडं असं मारू शकतो. फक्त हे सांभाळून जरा हे पण असं मारून नंतर मग कपडे पुसायला लागेल ना सर्व. ओके, आता आम्ही तेव्हा असं साफ करून घेतो. आणि आता मम्मी डॉक्टरकडे गेले तर भाई आता मम्मीला आणायला जाते.
ते हे झालं प्रॉपर क्लीन. आणि मला जे आवडतं करायला ते मी तुम्हाला दाखवतो बघा. ही घेतली बाळली आणि होतलं समोर. तर अशा प्रकारे हा आपला मधला रूम व्यवस्थित साफ झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, आणि घ्यायचं. असं वाटतं मी होळी खेळतो आपल्या घरी, कारण फुल एम्प्टी आहे बघा. डायरेक्ट असं पाणी उतरल्याने एकदम मजा येते. आता आम्ही इथे बघा जेवण आणलंय, जेवण ते पण बाहेरून आणलंय आणि आता आम्ही जेवायला बसतो आहे. बरोबर. इकडे आता आणि इथे वर बघा किती खाली खाली झालाय. इकडे बघा काय काय आणलंय. मी इकडे चपात्या आणल्यात, चपात्या आणले, 8 चपात्या आणल्यात ठेवायच्यात बाई. आणि इकडे वरण भात आणलाय आणि 2 भाज्या आणल्यात. तर आता आम्ही जेवण घेतो सर्व आणि मग परत आपल्या कामाला लागूया ना. नंतर साफसफाई करायची आहे. आता मधला रूम झाला. आता तसंच आपल्याला किचन, हे आपलं थोडंसं पावडर टाकतो धुवायची. मम्मी आणि भाई, आता तुम्ही विचाराल कुठे आहे तर मम्मी आणि भाई. मम्मीला जरा सर्दीसारखं वाटत होतं, जरा थंडीसारखं वाटत होतं. मला वाटतं सर्वांना थंडी सर्दी खोकला झालेला आहे, तर तुम्ही सर्वांनी पण आपली काळजी घ्या. हे झालं आणि थोडंसं फिनेल पण टाकतो, म्हणजे कसं एकदम व्यवस्थित धुतलं जाईल. तिकडे आपली सर्व क्लिनिंग प्रोसेस चालू आहे. हे बघा क्लिनिंग करताना सर्व रेड रेड. मम्मी हा बघा, हा पुसलं. इकडे इकडे स्लिपरी नाही, इकडे येऊ नको, स्लिपरी आहे. काय बोलले डॉक्टर? सगळं धुवून काढलं. डॉक्टर काय बोलले? डॉक्टर काय नाही बोलले, माझी औषधं बघितली पहिली हा. आणि सकाळची गोळी होती ती आधी 2 दिवस घेऊ नको सांगितली, हा काय? कॅल्शियमची. अच्छा. आणि मग त्यांचे गोळ्या दिले. ठीक आहे. आणा भाई, तुला दिलेत ना. हा. आणि वरतून पाणी टाकतो मी बघ. हा. मी त्यांना सांगितलं होतं, मला कसं ना इकडे होळी खेळल्यासारखं वाटतंय. हा. फ्री सर्व बिंदास असं घ्या, असं पाणी मारा. फक्त लाईट आहे बघ इकडे, लाईट सांभाळून. जसं वरतून हे ऍक्च्युली कसं, हे ऍक्च्युली साफ असतं. एवढं काय ह्याला साफ करायची गरज नाही, बरोबर? हो का? पाणी केलं वरती है ना. बस आता बस बस. हे बघ. आता झाडू मारून त्याच्यावरचं पाणी काढून टाक. आता झाडू मारून सर्व काढायला पाहिजे व्यवस्थित, हे बघ. हा. है ना. ठीक आहे. साबणीमध्ये येऊन टाकलेलं आहे. हा. फिनेलनी पण पुसलेलं आहे व्यवस्थित. आता आपला घर परत असं शाईन व्हायला लागेल पहिल्यासारखं. होय. परत पाणी घेतलंय. खालचं तर एकदा साफ झाली आहे. आणि हे बघा काय घेतलं. इकडे आता मी माझा टी शर्ट धुतोय बघा. घेतला काय? हे काय माहिती काय, आता अजून तर साफ झाली आहे, पण हे पुसलं ना तर अजून साफ वाटतं. तिकडे आहे तिकडे क्लिअर आहे ना. हे बघा आता फरक वाटतंय ना. हा जरा कसं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये समजते का माहित नाही, पण हा जरा डार्क आहे आणि हा कसा गोरा वाटतं ना जरा. तर पूर्ण आपल्याला हे पण साफ करून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथे सुद्धा पाणी घेऊन ही बॉल सुद्धा. म्हणजे हा पूर्ण रूम, किचन बिचन सर्व टोटल पूर्ण आम्ही व्यवस्थित साफ करून घेणार आहे. फक्त आम्हाला ट्यूबलाईट आणि जे हे आहेत त्याचं जरा लक्ष द्यायचं आहे. भाई फरक वाटतोय? फरक वाटतोय असं जरा जिकडे जिकडे पुसलं तिकडे है ना.
तिकडे तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आपलं घर दिसतंय बघा. मिडल रूम एवढा व्हाईट आहे बघा. कधी दिसला होता तुम्हाला? असं आहे बघा. तर प्रॉपरली सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. इवन हे वॉल्स, सर्व वॉल्स आपला पाठचा वॉल सर्व क्लिअर करून घेतलं एकदम व्हाईट. म्हणजे फर्निचर काढल्यासारखं एकदम व्यवस्थित साफ झालं आहे. ह्याला म्हणतात डीप क्लिनिंग. एकदम व्यवस्थित मी साफ करून घेतलं बघा. आणि त्यासोबतच आता तुम्हाला किचनसुद्धा दाखवतो बघा. एकदम सफेद. इवन हे सर्व जे वॉल्स आहेत हे सुद्धा मी एकदम व्यवस्थित प्रकारे साफ करून घेतले हे. आणि इवन जिकडे आपली मांडणी होती ते तुम्हाला माहिती होतं ना की ते ब्लॅकिश होतं, ते एकदम बघा व्हाईट झालेलं आहे. तर अशाच प्रकारे आमचं डीप क्लिनिंग आणि सर्व हाऊस क्लिनिंग चालू आहे. हा रूम आता साफ करणार, हे सामान भरणार आणि त्यानंतर बघा हे थोडेसे लाईट वाढत असतील हे आणि हे आपल्याला सर्व क्लीन करून घ्यायचं आहे. ओके, तर तुम्हाला कसं आवडलं सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.